या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। युवा बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांच्या खून प्रकरणी अखेरीस सुशांत दळवी आणि आरोपी अमर कदम अशा दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय। हा गुन्हा शुक्रवारी दाखल करण्यात आला। विशेष म्हणजे हा गुन्हा विनापरवाना शस्त्र बाळगल्याबद्दल दाखल करण्यात आलाय। हा सगळा राजकीय डाव आहे, मला बदनाम करायचा आहे, माझी खरात सोबत केवळ ओळख होती, बाकी त्यांच्या प्रकरणाशी काही संबंध नाही, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। मुंबई गोवा महामार्गावर ओरोस्पीड ढवळ नदीजवळ केरळवरून रत्नागिरीच्या दिशेने प्रवास करणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाला। चालकाचं नियंत्रण सुटल्यानं वाहन रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या लोखंडी रेलिंगवर जोरात आदळलं। रेलिंगमध्ये वाहन अडकल्यानं मोठा अनर्थ टळला। संजय राऊत यांचा महाराष्ट्रात केवळ दंगली घडवण्याचा मनसुबा होता, तो माझ्यामुळे उधळला गेल्याचा राग असल्यामुळे संजय राऊत माझ्यावर आरोप करतायत, असा गंभीर आरोप आमदार दीपक केसरकरांनी केलाय। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं 38 वर्षात 4200 कोटींचा व्यवसाय गाठल्यानंतर विद्यमान संचालक मंडळानं अवघ्या 4 वर्षात 3000 कोटींची भर घालत 31 मार्च अखेर एकूण व्यवसाय 7176 कोटींवर नेलाय। पालकमंत्र्यांनी मोठा गाजावाजा करत होळीच्या कालावधीत सुरू केलेली रो बोट सेवा गुढीपाडव्याच्या दिवशी बंद झाली, कारण या बोटीचे तिकीट सर्वसामान्यांना परवडणारं नाही। पालकमंत्री प्रकल्प सुरू करतात, मग तेच प्रकल्प बंदही होतात, अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकरांनी केली आहे। श्रीलंकेतील ऑपरेशन पवन मोहिमेदरम्यान भारतीय सैन्य दलात कार्यरत असताना शहीद झालेल्या रामचंद्र सोमागावडे यांना 3 एप्रिल 1988 रोजी वीरमरण आलं होतं। त्यांच्या या महान बलिदानानंतर तब्बल 38 वर्षांनी त्यांच्या कुटुंबियांनी चौकुळ केगतवाडी इथं त्यांच्या स्मारकाची उभारणी केली। या स्मारकाचं अनावरण करण्यात आलं। डिझेलच्या दरात केलेल्या भरमसाठ वाढीमुळे मच्छीमार पूर्णपणे हवालदिल झालेत। खासदार नारायण राणे यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून मार्ग काढावा, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा इशारा ज्ञानेश्वर खवळे यांनी डिझेल दरवाढीच्या विषयी बोलताना दिलाय। कोकणच्या सुपुत्रानं पुन्हा एकदा हिमालयातील दुर्गम पर्वत रांगांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय। सावंतवाडी तालुक्यातील देवसू येथील प्रीतम गुरुनाथ सावंत यांनी जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर यशस्वी चढाई केली आहे। दोडामार्ग विजघर मार्गावर मुळस इथं तेलंगणा येथील पर्यटकांच्या कारचा अपघात घडला। यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय। शेतकरी उद्ध्वस्त करणाऱ्या शासनाच्या धोरणांविरोधात आता श्रमिक शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या वतीने एल्गार छाडण्यात येणार आहे। त्यासाठी शेती वाचवा शेतकरी वाचवा ही परिषद दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण भागातील शेतकऱ्यांची परिषद 12 एप्रिलला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी इथं भरवली जाणार आहे। हनुमान जयंतीनिमित्त भाजपचे युवा नेते विशाल परब, वेदिका विशाल परब यांनी वेंगुर्ले तालुक्यातील मारुतीरायांचं दर्शन घेतलं। यावेळी त्यांनी त्या ठिकाणी आयोजित धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला। सावंतवाडी बुराण गल्ली परिसरात विद्युत खांबावरील डीपी बॉक्स गेल्या अनेक दिवसांपासून उघड्या अवस्थेत आहे। हा डबा तातडीनं बंद केला नाही तर संबंधित जबाबदार अधिकाऱ्याला कार्यालयात बसू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा ठाकरे शिवसेना उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार यांनी घेतलाय। मीरा नागपूर महामार्गावरील संगमेश्वर तालुक्यातील साखरपा जाधववाडीजवळ गद्रे पेट्रोल पंपासमोर शुक्रवारी खासगी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली। पुणे येथून 30 प्रवाशांना घेऊन खासगी बस रत्नागिरीच्या दिशेने येत होती। चालकानं प्रसंगावधान दाखवत बस तात्काळ थांबवली। यानंतर सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं। गंभीर आणि दुर्धर आजारांशी लढा देणाऱ्या रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष हा एक मोठा आधाराचा केंद्रबिंदू ठरतोय। रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील या कक्षाच्या प्रभावी कामगिरीमुळे गेल्या काही काळात जिल्ह्यातील 103 रुग्णांना 76 लाख रुपयांचा लाभ मिळवून देण्यात आलाय। संगमेश्वर तालुक्यातील तामाने परिसरात एका अज्ञात माथेफिरूनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय। तामाने हायस्कूलच्या 2 मुलींना रस्त्यात अडवून त्यांच्यासोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला। दापोली तालुक्यातील हर्णे बंदरात सध्या चिंतेचं वातावरण आहे। डिझेलच्या तीव्र तुटवड्यामुळे येथील मासेमारी व्यवसाय पूर्णपणे कोलमडलाय। शेकडो मच्छीमार कुटुंबांसमोर उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय। कोरोना काळापासून बंद असलेली दादर रत्नागिरी पॅसेंजर पुन्हा एकदा सुरू करण्याची मागणी गेल्या काही दिवसांपासून केली जाते। मात्र खासदार रवींद्र वायकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीचा विस्तार दादरपर्यंत करण्याऐवजी ती आता थेट वसई मार्गे चालवली जाणार आहे।
ऐन उन्हाळ्यात अवकाळी पाऊस, भीषण गारपीट आणि वादळी वाऱ्यांनी राज्याच्या अनेक भागात अचानक हजेरी लावली। या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने आगामी 24 तासांसाठी राज्यातील 7 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय। उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा यात समावेश आहे। राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमतेत वाढ करण्याच्या दृष्टीने शासनाने महसूल विभागाचा नवा आकृतिबंध मंजूर केलाय। तब्बल 35,876 पदांची निर्मिती करण्यात आल्यामुळे प्रशासकीय यंत्रणा अधिक बळकट होणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे। शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केल्यानंतर महत्त्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्गाचं पुनश्च रेखांकन करण्यात आल्यानं या महामार्गाचा खर्च 80,000 कोटींवरून 1,00,000 कोटींवर गेलाय। नव्या रेखांकनानुसार 13 जिल्ह्यातून हा महामार्ग जाईल। यात सातारा जिल्ह्याचाही भर पडलाय। आता शक्तीपीठ महामार्गाची लांबीही 54 किलोमीटरनं वाढवण्यात आली आहे। लैंगिक शोषण फसवणुकीचे गंभीर आरोप असलेल्या भोंदू अशोक खरात प्रकरणात राज्यातील मोठ्या नेत्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रकांत पाटील, सुनील तटकरे, आशिष शेलार यांच्यासह अनेक नेत्यांचे खरात सोबतच्या संभाषणाची कॉल डिटेल्सची कॉपी अंजली दमानिया यांनी मिळवली आहे। एलपीजीच्या दरवाढीबरोबरच पुरवठ्यावरील मर्यादेमुळे गोव्यातील अनेक लहान हॉटेल्स आणि भोजनालये बंद पडली आहेत। याचा थेट फटका पणजी आणि आसपासच्या परिसरातील कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदारांना बसतोय। भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये 21 किलोमीटर लांबीचा बोगदा आहे। त्यापैकी 5 किलोमीटर भाग न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग मेथड वापरून पूर्णपणे खोदकाम करून तयार करण्यात आलाय। युद्धाचा फटका भारतीय उद्योगांना बसू नये यासाठी केंद्र सरकार एका भव्य आर्थिक मदत पॅकेजची घोषणा करण्याच्या तयारीत आहे। एका वृत्तानुसार वित्त मंत्रालय सुमारे 2,00,000 कोटी रुपयांच्या क्रेडिट सपोर्ट स्कीमवर वेगानं काम करते आहे।